होणार अशी या ठिकाणी नागनाथ चरणी आपण प्रार्थना करूयात आणि निश्चितच सगळ्यांच्या जीवनात प्रकाश पडणार याची आम्हा सर्वांना खात्री आहे. एक सुंदर असं वातावरण आमच्या भगिनींकडून होत आहे. एकाच वेळेला 11,000 दीपोत्सव या ठिकाणी प्रज्वलित होत आहे. ओंकार मंगलम ओंकार सर्पियाद नाग मंगलम नागनाथ मंगलम सुब्रह्मण्य मंगलम हरम कर्पूरगौरम करुणावतारम संसारसारम भुजगेन्द्राणम सदावसंतं प्रजारेन्द्रे भामानि चेतनमामि कर्पूरदीपं समर्पयामि हरं चैतन्यं शाश्वतं शान्तं रमातीतं निरञ्जनं नागविजयराजितं तस्मै श्रीगुरवे नमः शिवशां भजे नमः पार्वती शिवार महादेवं सर्व मातांनी जीवाला स्नान करा. ओम सतोमं सत्तमयं तमसोमं अमृतं नमयं मृत्युर्मं समतं नमयं. ओम शांति शांति शांति. ओम सतोमं सत्तमयं लावायचं मला लावायचं. सर्व माता भगिनींना नम्र विनंती आहे, आपले पदर सांभाळा. दिवा लावून फिरताना मागा दिवाची आहे म्हणून पदर सांभाळून दिवाची स्टँड लावा. आपण दिवा लावताना आपण नागनाथ चरणी प्रार्थना करायची आहे. आपल्या घरात सुख शांती समृद्धी नागनाथ महाराजांनी द्यावं असं प्रार्थना करून दीपोत्सव साजरा करा. नक्की नागनाथ महाराजांनी आपलं आयुष्य कल्याण करणार आहे. आपलं घर अंधकारात जाऊन प्रकाशमानाकडे मिळणार आहे. सर्व माता भगिनी समोरच्या बाजूला स्टँड लावा. श्री सुषण्णा पाटील बिराजदार यांनी आपल्या सर्वांच्या वतीने नागनाथ चरणी साकडा घातलेला आहे. प्रत्येकाचं आयुष्य यापुढे अधिकाधिक प्रकाशमान हो. त्यांच्या घरामध्ये प्रकाशाच्या माध्यमातून प्रगती झाली पाहिजे हीच आमची होती. म्हणून 11,000 प्रगती या ठिकाणी केलेला. म्हणून माझ्या सर्व भगिनींच्या सर्व कुटुंबाच्या मुलापासून खूप खूप आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या वर्षामध्ये तुमचं घर सुखी समृद्धी बरबादी व्हावी हीच मागणी. त्यानंतर आपण जाताना येताना आपलं पदर साडीचा ड्रेस ओढणी सांभाळून जायचंय. रस्त्याच्या पलीकडे धक्काबुक्की होणार नाही याची काळजी घ्यायची. सर्वांना पुन्हा एकदा नागनाथ मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीने मनपूर्वक हार्दिक आभार. असंच सहकार्य नेहमीच आपलं आहे. यापूर्वी राहणारा समोर दीपोत्सव करायचा आहे. समोरच्या बाजूला मंदिर समितीकडून दीपोत्सव स्टँड दिलेलं आहे. तरी सर्व माता भगिनी समोर जाऊन दीपोत्सव साजरा करायचा आहे. आपण एक दिवा आपला जीवन सुख शांती समृद्धीने भरवायला दिली जाऊ असं नागनाथच्या प्रार्थना करून आपण दिवा लावायचा आहे. दादा तेरे कसे चर्चा मारली ओळखतो.